कुडाळ खावनळे येथून काही दिवसांपूर्वी मिसिंग असलेल्या अल्पवयीन मुलीच्या अत्यंत क्रूर हत्येप्रकरणी कुडाळ इथं पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती। या परिषदेत पोलिसांनी घातपाताबद्दलची संपूर्ण माहिती आणि आरोपीचा लावलेला शोध कसा लागला आणि याची माहिती दिली। या पत्रकार परिषदेला उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद कांबळे यांनी संबोधित केलं। त्यांच्यासोबत पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम हे देखील उपस्थित होते। कुडाळ खावनळे येथील अल्पवयीन मुलगी जी आरपीडी हायस्कूल पुणे महाविद्यालय ते 12वी पासून शिकत होती। ती दिनांक 2/8 रोजी सकाळी कॉलेज आतून घरातून गेली। ती परत न आल्याने ज्या नातेवाईकांनी शोध घेतला, परंतु ती मिळून न आल्यामुळे दिनांक 3/8/25 रोजी पोलीस ठाण्यात तक्रार दिली। त्या अनुषंगाने पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 252 कलम 137/2 म्हणजे अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला। सदर गुन्ह्याचा तपास संवेदनशील असल्यामुळे सदर गुन्हा अत्यंत गंभीर असल्यामुळे माननीय पोलीस अधीक्षक देहकर सो, माननीय अपर पोलीस अधीक्षक नवीन माता सो यांच्या मार्गदर्शनाखाली कुडाळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मगदूम साहेब यांनी विविध पथके तयार केली। विविध पथके तयार त्यांनी अतिशय कुठलेच मला सुगावा नसताना त्यांनी अतिशय बारकाईने तपास केला। विविध ठिकाणी त्यांची पथके मुंबई बस स्थानके जिथे जिथे ज्या शक्य वाटलं तिथे मित्र मैत्री नातेवाईक सगळ्यांना चौकशी केली। त्यानंतर एक खात्रीनंतर एक तिथे एक मित्र होता कुणाल कुंभार म्हणून, तर त्याचे थोडेसे संशयास्पद होतं। तो आदल्या दिवशी संपर्कात होता, त्या दिवशी संपर्कात होता म्हणजे मोबाईलचा। त्यामुळे त्या संशयावरून पूर्णपणे खात्री आणखी मग अटक केली 30 तारखेला। अटकेमध्ये त्यांनी सगळ्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे। त्याला विश्वासात घेतलं पोलीस स्टेशनने, त्यांनी सांगितलं। त्यांनी विश्वासात घेतल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली। गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की असा मी मृतदेह आपण मेमोरल पंचायत इथं डिस्पोज केलेला आहे। सदर मृतदेह वाडोस येथे त्यांनी एका शेत मांगरामध्ये लपवून ठेवला होता। सदर मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर सदर मृतदेहाचा फॉरेन्सिक टीम ही साक्ष पंचनामा मेमोरल पंचनामा करून सदर मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतला। सदर मृतदेहाची ओळख मुलीच्या नातेवाईकांनी केलेली आहे। सदर मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर तिथे शवविच्छेदन हे कोल्हापूर प्रेमराजा रुग्णालय इथे आज करण्यात आलेलं आहे। सदर सूचना अहवालाच्या आम्ही परीक्षा करीत आहोत। सदर गुन्हा गंभीर असल्यामुळे स्वतः मगदूम साहेबांनी तपास स्वतःकडे घेतलेला आहे। सदर गुन्ह्यामध्ये आता ज्या घटनास्थळी तसर चालू आहे, ज्यांनी तिच्या प्रकारे तिला मारले, दोरी, मोटरसायकल, तिची शाळेची बॅग इत्यादी वस्तू किंवा अन्य कुठले महत्त्वाचे पुरावे तपास घेण्याचे काम चालू आहे। त्याचा तपास पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक कुडाळ मगदूम साहेब करत आहे। आणि सदर आरोपीस आज रोजी न्यायालयात हजर केले असता दिनांक 6/10/25 पर्यंत त्याची पोलीस कुठली दिलेली आहे। पोलीस कुठली इंटरव्ह्यूशन मध्ये आपला अधिक उपलब्ध गुन्ह्याच्या दृष्टीने माहिती मिळेल, ते आपण आम्हाला शेअर आपण नंतर करूया। आता आजच त्याला कालच अटक केलेली आहे। बेसिक तसा अजून आपला निश्चित काय आपण त्या पण आलेलं नाहीये, परंतु आता तो आज कस्टडीमध्ये घेतलेला आहे। तर निश्चितपणे तो कारण आपल्याला समजेल काय आहे। पण दोघांची मैत्री होते, ते प्राथमिकदृष्ट्या निष्पन्न होते। आता ते आपण निष्पन्न करत ओळख आहे, एकमेकांच्या संपर्कात आहे। त्यांनी मान्य केलं की आम्ही संपर्कात ते आपल्या त्याचे हे पण मिळाले, पुरावे पण मिळाले, संपर्कात आहोत। त्यामुळे आपण त्या अनुषंगाने सगळा तपास करतो। आता काय कालच त्याला अटक केली, आपल्याकडे खूप अल्प वेळ मिळालेला आहे। आज रिमांड घेतलेले आहे। 6 तारखेपर्यंत आपल्या बऱ्याच गोष्टी डिस्क्लोज होतील बऱ्यापैकी। तांत्रिक तपासाचा आम्हाला निश्चित फायदा होतो, तपासाचा दृष्टीने उपयोग होतोच। त्याचं एकमेकांची चर्चा संभाषण होतं, यावरून आपण त्याला संशय म्हणून विश्वासात ताब्यात घेतलेलं होतं आणि त्यांनी विश्वासाप्रमाणे करून दाखवलं सगळं। नाही अजून तसं तर काय निष्पन्न तपासाचा सगळा तपासाचा भाग आहे। आता काल त्याला पूर्णपणे आपला खात्री झालेली सर्व प्रक्रिया करेपर्यंत कालचा तो मेमोरल पंचनामा बराचसा आमचा तपासामध्ये प्राथमिक तपासामध्ये वेळ गेलेला आहे। त्यामुळे आता सविस्तर तपास आजपासून आम्ही सुरू करतो। नाही मेमोरल पंचनामा दाखवला, त्यांनी कबूल केलं की या ठिकाणी आम्ही असा यांनी मारून ठेवलेला आहे म्हणून बॉडी येस आपण डिस्कवर केलं। पण आम्हाला निश्चित जागा अगोदर माहित नव्हती, तर म्हटलं तुम्हाला ती जागा दाखवतो चला। तोपर्यंत आम्हाला जागा डिस्कवर नव्हती, त्यांनी सांगितलं तर आम्हाला जागा कळली ही जागा वाढसमुळे आहे म्हणून। तो पण वाढस आम्हाला माहित नव्हतं।